शिवाजी महाराजांचा आपल्या फौजेला एक आदेश होता की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये. अशा शिवाजी महाराजांच्या या दंडकामुळं आणि या चांगल्या स्वभावामुळं, रयतेवरील प्रेमामुळं सर्वसामान्य शेतकरी होते जे अगदी नेहमी काठी किंवा विळा घेऊन फिरायचे शेतीच्या कामासाठी. त्यांनीच शिवाजी महाराजांच्यासाठी, मराठा फौजेसाठी तलवारी हातात घेतल्या आणि त्यांनीच या मर्दानी खेळाचा सराव करून, मर्दानी खेळ शिकून मराठा फौज वाढवली आणि मराठा साम्राज्य निर्माण केले. शिवाजी महाराजांनी प्रत्यक्ष बघून ज्यांनी चित्र काढलेले आहेत त्या चित्रांमध्ये महाराजांच्या हातात पट्टा, तलवार आणि कट्यार कमरेला दिसते. शिवभारत सारख्या ग्रंथात शिवाजी महाराजांनी पट्टा आणि तलवार घेऊन लढल्याचे वर्णन आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी पट्टा आणि तलवार एवढं फिरवलं आणि वलय निर्माण केलं स्वतःभोवती की शत्रूची फौज नाहीच पण आपली फौज पण शिवाजी महाराजांना बघू शकत नव्हती, एवढे स्पीडमध्ये ते युद्ध करत होते. आणि याच पट्टा आणि तलवारीचा वापर करून प्रतापगडचं युद्ध असू दे, विशाळगडचं युद्ध असू दे, अशा अनेक युद्धांमध्ये महाराज प्रत्यक्ष फ्रंटवर लढले. पट्टा, तलवार, कट्यार, विटा, गोफण, वाघनख, संरक्षणासाठी ढाल ही शस्त्रे प्रत्येक मराठा सैनिकाकडे असायची. सगळ्यात छोटे असणाऱ्या वाघनख या शस्त्रानं शिवाजी महाराजांनी बलाढ्य अफजलखानाला संपवला होता. महाराज ताराणीच्या काळात जर बघायला गेलं तर मराठ्यांची सेना तशी मुठभर होती, तरीही मराठ्यांनी अतिशय कमी वेळात जास्तीत जास्त यश मिळवण्याचं काम केलं. संताजी घोरपडे सारखा सेनापती हा महाराष्ट्रात एखाद्या फौजेबरोबर युद्ध करून, त्याच्याकडे 18,000ची फौज होती आणि लाखोची फौज असणारे मोगल सरदार यांच्याबरोबर युद्ध करून त्यांना हरवत होता आणि ती फौज हरलेली आहे हा संदेश महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये मोगल पोहोचवण्याआधी सेनापतीची फौज कर्नाटकात जाऊन दुसऱ्या फौजेला हरवत होती. एवढी वेगवान युद्ध पद्धती मराठ्यांना शस्त्रकलेच्या सरावामुळे शक्य होत होती. या शस्त्रकलेच्या जोरावर मराठ्यांनी साम्राज्याचा विस्तार केला. शिवरायांच्या स्वराज्याचा झेंडा आटकेपार फडकवला. ब्रिटिशांच्या लांब पल्ल्यांच्या बंदुकांपुढे ही शस्त्रे निष्प्रभ ठरली. सत्ता मिळताच ब्रिटिशांनी शस्त्र वापरावर बंदी घातली. ब्रिटिशांच्या हातात बंदुका असल्या तरी इथल्या मावळ्यांच्या शौर्याची भीती त्यांना होती. शस्त्र वापरावर बंदी असली तरी ही युद्धकला जिवंत राहावी म्हणून काठीने सराव सुरू ठेवला. तोच आजचा मर्दानी खेळ किंवा शिवकालीन युद्धकला. राजर्षी शाहू महाराजांनी या युद्धकलेला राजाश्रय दिला. मर्दानी खेळाडूंना आर्थिक पाठबळ, प्रोत्साहन दिलं. नंतरच्या काळात कोल्हापुरातील तालमीनी कोणत्याही सरकारी मदतीशिवाय युद्धकलेचा हा वारसा जपला आणि पुढच्या पिढ्यांना सोपवला. त्यावेळचा काळ जो होता, बाकीचं करमणुकीचं कुठलंही साधन नव्हतं. साधं रेडिओसुद्धा कोणाच्या घरी नसायचा. रेडिओला सुद्धा त्यावेळी लायसन असायचं. संध्याकाळी कट्ट्यावरती, तालमीच्या कट्ट्यावर किंवा पारावरती मर्दानी खेळाचं हे प्रॅक्टिस चाललेलंच असायचं, सराव सगळा. मग ते ज्या ग्रामीण भागात आम्ही खेळायला जाणार तिथला संघ एखादा असायचा. मग ते खेळताना दोन्ही ईर्ष्या चालायची. आता सिंगल पट्टा आम्ही मारला तर लगेच तो डबल पट्टा घेणार, तो डबल घेतला की आम्ही 3 पट्टे एका हातात अडकायचे. असं ते एकमेकावरती एकमेक डाव टाकत जायचं. असं ते रात्र जायचे. जिल्ह्यातल्या कुठल्याही ग्रामीण भागात असू दे, वरातीला हे मर्दानी खेळ ठरलेला होता. त्यावेळी वाहनं वगैरे नव्हते. सायकलीवरून जायचं आणि यायचे, रात्रभर खेळून परत यायचं आणि तिथनं मग ते नोकऱ्या वगैरे जायचं. भरपूर त्रास त्यावेळी लोकांनी त्याग पण घेतला त्यासाठी.
कित्येक वरातीत असं झालेलं आहे की रात्रभर ते नवरा नवरी ते पेंगायचे, शेवटी त्यांना उठवून घरला आणायचं, मग ते जावा म्हणून सांगायचं. मग ते गावातली माणसं यायचं, आता हे बाबा बास करा तुमचं, आता असू दे चांगलं झालं आहे, आणि मग ते बंद व्हायचं. नाहीतर ते कोणी नाही अडवलं तर ते खेळतच राहायचे. एवढी तल्लीन त्या खेळात असायची. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य स्थापन करण्यासाठी त्यावेळी काय बलिदान दिलं होतं आणि किती या मावळ्यांनी खरोखर असं डोळ्याचं पारणं फेडणारं असं तुमचं एक कला आविष्कार होते. आपल्याला इकडे गावात खेळायला बोलवलं, हा एक मोठा बहुमान असल्यासारखा असायचं. मानधन म्हणजे काय, नारळ पानाचा विडा. मी नारळ सुपारी घेतला आणि विषय संपला यांचा. 10 रुपये सुद्धा नाही मानधन. वडिलांच्या बरोबर मी स्वतः त्यावेळेला स्वतः कळाला आल्यापासून जाऊन खेळ देतो. कार्यक्रम सतत बाहेर असायचे, घरात कोणत्याही प्रकारचं लक्ष देऊ शकलं नाही. त्यामुळे आमच्या कुटुंबाची भरपूर हानी झाली त्या काळात. सगळं गमी लोपा काय काय ठेवलं नाही, कापरे घाला मिळाले त्याला. शस्त्रकला जोपासायची म्हणजे जीवाची जोखीम, सोबत आर्थिक जोखीम स्वीकारत इथल्या खेळाडूंनी समर्पणाचा वारसा पुढच्या पिढ्यांना दिला आणि पुढच्या पिढ्यासुद्धा निस्वार्थीपणे हा वारसा जपत राहिल्या. वयाच्या 10व्या वर्षापासून जातो खेळायला. आता जवळजवळ माझं वय 80 वर्षी चालू आहे. माझं तालमीत हे आखाडा होता आमच्या. दप्तर टाकायचे आणि तालमीत जाऊन खेळत बसायचे. भरपूर विद्यार्थ्यांना असं शिकवले, मोफत शिकवतो आम्ही. कोणाचं पैसे मानधन वगैरे काय घेत नाही आम्ही. असं खेळा आले तर काट्या तिकडे आमच्या पद्धतीचे देतो त्याला आम्ही खेळायला. सगळं आम्ही मोफत आहे आमच्याकडे. खेळण्यातली ही लोक शिकून जातात. मुंबई पुण्याची शिकून जातात. पुण्यामधली आत जी खेळ आहेत पुण्यातली तिथली तिकडे शिकून जातात मुलं. वर्षभर राहून आपले शिकून गेलेले आहेत. ठोंबरे वस्तादांच्या पहिलीच नात मी, त्यामुळे माझ्या आजोबांनी काय असं मुलगा मुलगी असं कधीच नाही भेदभाव केला. मी 4 वर्षाची असल्यापासून म्हणजे आजोबा म्हणले नाही, पोरगीला शिकवणार म्हणजे माझ्या नातीला शिकवणारच. किंवा माझ्या आजोबांना असं वाटतं की मुलांनीही शिकलं पाहिजे आणि मुलींनीही शिकलं पाहिजे. स्वतःजवळ 10,000ची फौज बाळगणाऱ्या जिजाऊंनी शिवाजी महाराजांना शस्त्रकलेचे धडे दिले. महाराणी ताराऊंनी मुघल बादशाह औरंगजेबाला टक्कर दिली. राणी लक्ष्मीबाई ब्रिटिशांना भिडल्या. या तिन्ही रणरागिणींनी मर्दानी खेळाचे प्रशिक्षण घेतले होते. त्यात त्या माहीर होत्या. हाच शौर्याचा वारसा इथल्या मुली जपतायत. स्वतःच्या लग्नात मुंडवळ्या बांधून मर्दानी खेळाचे प्रदर्शन करतायत. लग्न ठरवताना मी आधीच सांगितलं होतं माझ्या बाबांना की ज्या घरची मला मर्दानी खेळ खेळताना सपोर्ट करतील अशी त्यांना अट घाला, मगच मी लग्न करेन, असे मी अट घेतली होती. आजी आमच्या आत पोळ्या करायला असायची, तर आम्ही आजोबा चहा प्यायला गेलं की नाही, पप्पा आमचे म्हणजे पप्पाच म्हणतोय आम्ही, हां असा टाच घालतं लिंबू मारायचं बघा, असा नारळाच लावायचं बघा. मग आजी आत नवरडायची. आजीला आणि नातीला काय कामं नाही बघा, हे असं आजा म्हणजे हे असंच असं. मग हे पप्पा आमचे म्हणायचे, गा बघा तू असू दे, पुरीने शिकवलं पाहिजे आमच्या, असं होतं. मग त्यामुळं ते आम्ही ते परफेक्ट शिकलो. आणि लिंबू वगैरे मारलं की नाही सगळं मला आजोबांनी शिकवलं. म्हणजे मामाने तो कॉन्फिडन्स दिला की मामा म्हणायचे तू लाजू नको, सावळा असणं हा आपला दोष नाही आहे, तुझ्याकडं कला आहे, तू कमी समजू नकोस स्वतःला. त्यामुळे पुढे यायचं. त्यामुळे मी पुढे आलो. खास करून शिवाजी महाराजांच्या फौजेमध्ये रणवाद्यांचा वापर जास्त प्रमाणात केला जायचा. त्याचं एक उत्तम उदाहरण सांगता येईल की पन्हाळगडला कोंडाजी फर्जंद यांनी या रणवाद्याच्या जोरावर, म्हणजे अगदी प्रत्येकाच्या हातामध्ये रणवाद्य होतं, ते अवघे 60 मावळे घेऊन वर किल्ल्यावर गेले होते. बाकी फौज खाली होती, पण 60 मावळ्यांनिशी किल्ल्यावर जाऊन नुसतं रणवाद्य वाजवत ते आत घुसले, ज्याच्यामुळं एवढा परिणाम झाला त्याचा की शत्रू फौजेला असं वाटलं की हजारोची फौज आलेली आहे, त्यामुळे त्यांची गाळण उडाली आणि त्या जोरावर त्यांनी दरवाजावर कब्जा घेतला, दरवाजा उघडला, बाकी फौज आत घेतली आणि पन्हाळा अगदी रात्रीत जिंकून घेतला. तर हीच रणवाद्य पुढं मर्दानी खेळाच्या प्रात्यक्षिकावेळी वाजवली जातात.
बाजीप्रभू देशपांडेंचा पावनखिंड लढा, मुरारबाजेंचा पुरंदरचा लढा त्यांच्या शस्त्रावरील प्रभुत्वामुळेच अजरामर झाला. याच पूर्वजांचा इतिहास इथले खेळाडू आजही जगतायत. त्यांच्या शौर्याचे क्षण पुन्हा पुन्हा अनुभवतायत. इथल्या सर्वसामान्य माणसांनीच ही युद्धकला इथवर आणली आहे, जपली आहे. मर्दानी खेळाचं हत्यार हे कुणावरही आम्ही चालवू शकत नाही. हे आमच्या गुरुचा आदेश आहे. या खेळाचा गर्व करून मी तलवार चालवतो, मी हत्यार चालवतो. हा जोर उपयोग करून घ्यायचा नाही. गनिमी कावा युद्ध पद्धतीत कमी वेळेत अचूक निशाणा महत्वाचा असायचा आणि त्यासाठी प्रचंड सराव करून आपल्या शस्त्रावरील प्रभुत्व सिद्ध करायला लागायचे. पूर्वीच्या काळी काठी फिरवणाऱ्या व्यक्तीला त्याचं स्पीड पाहण्यासाठी किंवा त्याची गती पाहण्यासाठी त्याच्या शरीराला काखवी लावली जायची व त्याला काठी फिरवण्यास सांगितली जायची व बाहेरून त्याच्या अंगावरती छोटे छोटे खडे किंवा साखर मारली जायची व नंतर तपासलं जायचं की त्याच्या शरीराला साखर लागलेली नसायची किंवा खडे लागले नसायचे. याच्यावरून तो खेळाडू किती तरबेज आहे हे सिद्ध व्हायचे. घोड्यावरून युद्ध व्हायचे. घोडे गेले, सायकली आल्या. कोल्हापूरचे लोक सायकलवरून युद्धकलेचा सराव करायचे. राजर्षी शाहू महाराजांनी मद्रासला कोल्हापूरचा मर्दानी खेळांचा संघ पाठवला होता. त्यातल्या एका खेळाडूने स्वतःचे डोळे बांधून सायकल चालवत जमिनीवर झोपलेल्या माणसाच्या हनुवटी खालचा लिंबू पट्ट्याने कापला होता. भवानी मंडपामध्ये पूर्वी फरी गदग्याच्या स्पर्धा व्हायच्या. माझ्या अवस्था म्हणजे माझ्या वडील, माझे गुरु माझे यांनी मला सांगितलं की बाबा त्यावेळेला स्पर्धा व्हायच्या. त्यावेळी कशा पद्धतीने स्पर्धा चालायच्या हे पण त्यांनी मला नियम अटी सगळ्या त्यावेळी सांगितलेल्या होत्या. काठीच्या पुढं टोकाला शेंड्याला चुन्यात बुडवलेला बोळा लावला जायचा आणि तो माणसाच्या अंगावर जिथं लागला तर तो वार धरला जायचा. या पद्धतीने ते खेळ चालायचा फरी गदग्याचा. आज या सगळ्या गोष्टी विस्मृतीत झाल्यात लोकांच्या. आत्ता तुम्हाला सांगतो, मर्दानी खेळात एक मोजकीच शस्त्र वापरली जातात. गुरद नाही, माडू नाही, खट्यार आणि खंजीर म्हणजे आपण जांबिया म्हणायचं त्याला, काय ही त्यावेळी खेळाची लढत असायची त्याची. आता ते होतच नाही कारण ती वापरलीच जात नाहीत. खरं तर आपल्या देशामध्ये अनेक देशी खेळ खेळले जात होते. शाळेमध्ये पण ते शिकवले जात होते, त्याच्या स्पर्धाही होत होत्या. पण दुर्दैवाने आपल्या देशामध्ये अनेक विदेशी खेळ आले, जसं क्रिकेटसारखा खेळ आहे. या खेळांचे रजिस्ट्रेशन इथं झाले, त्यांची असोसिएशन तयार झाली आणि दुर्दैवाने यासारख्या विदेशी खेळांमुळं आपले देशी खेळ सगळे मागं पडले आणि 150पेक्षा जास्त खेळ आज भारत देशामध्ये बंद झाले, महाराष्ट्रामध्ये बंद झाले. आणि त्यातलाच एक मर्दानी खेळ पण आहे. खरं तर स्वातंत्र्यानंतर आपल्या देशी खेळांना जी मान्यता मिळायला पाहिजे होती ती दुर्दैवाने मिळाली नाही.
लोकांना तिथे आवड निर्माण झाली ना, काठीबीर सोडून परत काय ती दुसरी कला शिकावी ही त्यांची भावना म्हणून तिकडे ती काय काय लोक गेले. कराटे, तुमचे जिम्नॅस्टिक वगैरे असे इकडे गेले ते. मर्दानी खेळ खेळून पुढे त्यात इतर खेळासारखे करिअर करता येत नसल्याने त्याकडे लोकांचा ओढा कमी झालाय. आज मानव हडप्पा, मोहनजोदडोसारख्या जमिनीत गाडल्या गेलेल्या संस्कृती उकरून काढून त्याचा अभ्यास करतायत. आपल्या डोळ्यासमोर आपल्या पूर्वजांचा हा मर्दानी वारसा असाच संपत चाललाय. त्याकडे लक्ष द्यायला कोणालाही वेळ नाही. इतक्या पिढ्यांनी जपलेली ही शिवरायांची युद्धकला मावळतीला लागली आहे. मर्दानी खेळ हा मुलींनी व महिलांनी जरूर शिकावा. त्यांच्या देखील आत्मविश्वास निर्माण होतो या खेळामुळे. शस्त्र हातात नसताना किंवा काही हातात नसताना स्वतःच्या ओढणीच्या किंवा रुमालाच्या साहाय्याने सुद्धा स्वतः संरक्षण करू शकतात. मर्दानी खेळ प्रत्येक शाळेत शिकवण्याचा प्रयत्न करावा. आजकाल संगणक युग आहे, त्यामुळं डिजिटल युग आहे. यामध्ये तुम्ही म्हणणार की लाठी, दानपट्टा, तलवार, भाला ही शस्त्र घेऊन आता तुम्ही काय शिकत आहात. आजकाल बंदुका, रणगाडे, क्षेपणास्त्र, अस्त्र हे आलेले आहेत. म्हणजे केवळ शस्त्र चालवायला आली म्हणजे तो योद्धा झाला असं नाही, तर त्या युद्धाच्या पाठीमागे असलेलं मानसशास्त्र, तर्कशास्त्र, आहारशास्त्र, शरीरशास्त्र, ॲनाटॉमीचा अभ्यास, मर्मविद्येचा अभ्यास, भूगोल, खगोल, विज्ञान आणि संगीत, नाट्य, नृत्य ह्या सगळ्या शास्त्रांचा ज्यावेळी सामान्य अभ्यास होतो त्यावेळी तो योद्धा म्हणून पहिल्या पायरीवर येतो. म्हणजेच युद्धशास्त्र, युद्धकला हा व्यक्तीला परिपूर्ण बनवण्याची एक अशी विद्या आहे. इतर राज्यांमध्येही त्यांची पारंपरिक युद्धकला ही खेळली जाते. त्यामध्ये केरळमध्ये कलरीपयट, पंजाबमध्ये गटका, सौराष्ट्रात थांगता, तामिळमध्ये सिलंबम अशा वेगवेगळ्या प्रकारच्या राज्यामध्ये त्यांची पारंपरिक युद्धकला ही त्यांच्या राज्याने शालेय उपक्रमात सामील करून घेतले व त्याचे खेळाडू राष्ट्रीय लेवलवर तयार झालेले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या शालेय क्रीडा अभ्यासक्रमात महाराष्ट्राबाहेरचे खेळ म्हणजे सिलंबम आहे हा शालेय अभ्यासक्रमात, म्हणजे शालेय क्रीडा ज्या आपल्या स्पर्धा होतात, शालेय क्रीडा स्पर्धा याच्यामध्ये सिलंबम आहे, थांगता आहे, गटका आहे, सायकांदो तायकांदो सारखे आहेत, सोड फेन्सिंग आहेत. आणि दुर्दैव बघा याचं किती, यातनं राष्ट्रीय खेळाडू घडवायचे आम्ही. पण आमचा ज्या धर्तीवरती महाराष्ट्र उभारलाय तो मर्दानी खेळ मात्र त्यात नाही. हा वारसा टिकावा म्हणून शाहू महाराजांनी 1917 साली शालेय शिक्षणात मर्दानी खेळांचा समावेश केला होता. शिक्षकांना पगार आणि बढती दिली होती. कुठलाही न स्वार्थ करता ते चालू ठेवलं पाहिजे आणि सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. या गोष्टी एकजूट असल्याचं कुठलंही होत नाही कार्य. महाराजांनी त्यासाठी जीवाला जीव दिला लोकांनी, बायकापोर सोडून महाराजांच्या पाठीमागं लागले. ते महाराजांसाठी केलं पाहिजे.
महाराजांनी जी वर्तणूक दिली म्हणजे समाजाला सांगितले की समान सारखं राहावा. हे देश सगळ्यासाठी आहे, जगासाठी सगळं आहे, आमच्यासाठी काही नाही म्हणून म्हणतात. तसं एक म्हण आहे नाही ती लाखाचं पोषण असं काय असेल ती म्हण आहे तसं पाहिजे. महाराज जगले पाहिजे आणि हे टिकले पाहिजे आणि मनापासून ते केलं पाहिजे सगळ्यांनी. आत्तापर्यंत आमच्या आजोबांनी कधीही पैशाची अपेक्षा न करता ही कला जतन केलेली आहे. तसंच आम्ही सुद्धा नातवंड की आम्ही कधीही पैशाची अपेक्षा कधी ठेवत नाही. आम्ही कला कधी विकत नाही. ही कला कधी विकायची नसते, ही सगळ्यांना द्यायची असते. आमचे पंजोबा खेळायचे. पंजोबांच्याकडनं आमच्या आजोबांच्याकडं आला, आजोबांच्याकडनं माझ्याकडे आला आणि माझ्याकडनं आता मुलगा ही परंपरा चालवत आहे. इथली काही घराणी पिढ्यानपिढ्या मर्दानी खेळाचा वारसा जपत आहेत. काही नवीन मुले मुली सुद्धा हा वारसा जतन करण्यासाठी पुढे आली. मला आनंद वाटतो आणि आमच्या मुलग्याला देखील आमचे वारलेल्या त्याला देखील समाधान वाटते की बाबा माझ्या मागं जीवन राहिले कला, ही कला जीवन राहिली एवढी वाटते ती मला. हेच माझं समाधान आहे. तर बाकी काही मी अपेक्षा कशी आणि माझी साखर नातवणी देखील मी ते तयार केले तसली आणि ती पण पुढे चालवणार नाही अशा आहेत त्यातली. आणि ती जिद्दीने जर चालवलं तर ते आयुष्यभर चालवणार आहे, त्यात कमी पडणार नाही कुठं. आणि त्यांची ती भावना आहे, मुलींची देखील ती भावना, माझ्या नातींची देखील भावना ती आहे. ही माझी चालू राहायला पाहिजे, माझ्या मामाच्या मागं चालवायला पाहिजे एवढीच इच्छा आहे. समाधान वाटते मला. मी जे चालू ठेवलं मला समाधान व्हायला असं मला वाटते. एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काय नाही. शिवाजी महाराजांचे गडकिल्ले जपले पाहिजेत, तशीच ही शिवकालीन युद्धकलासुद्धा जपली पाहिजे. गडकिल्ले शिवाजी महाराजांचे शरीर, तर ही युद्धकला शिवाजी महाराजांचा आत्मा आहे.